हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग. आज आहे संडे आणि आता वाजलेले आहे सकाळचे 6. पुन्हा एकदा आपण मॉर्निंग ब्लॉगची स्टार्ट करतोय सक्सेसफुली. नगरपासून एक 12 किलोमीटर अंतरावर डोंगरगन म्हणजे आमच्यासाठी एक मिनी लोणावळा असतं. जे सिक्रेट वॉटरफॉल आहेत. त्याच्याच पावसाळ्यात आम्ही ते वॉटरफॉल एक्सप्लोअर केलेले. आणि जर तुम्ही अहमदनगरचे असताल आणि अजूनही तुम्हाला माहीत नाहीत ते वॉटरफॉल, तर आता मी तुम्हाला घेऊन जातोय त्या वॉटरफॉलला. आणि जर तुम्ही फर्स्ट टाइम अहमदनगरमध्ये पावसाळ्यात येणार असाल तर त्या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. इकडे आता एकदम पाऊस पडून गेलेला, एकदम असा सुंदर व्ह्यू झालेला आहे. पूर्ण ग्रीनरी झालेली आहे. आणि आवाज थोडा कमी येत असेल, गाडीवर चाललेलं आहे. बघू शकता एकदम दोन्ही बाजूला पूर्ण हिरवं झालेलं आहे. आणि एकदम मोकळं आभाळ, एकदम ऊन पडलेलं. आणि आता आपण ह्या वातावरणात मस्तपैकी आता धबधब्याकडे जातोय. वांबोरी घाटातला मार्ग आहे हा, एक नंबर. असे पूर्ण असा कर्व टर्न आहे. हा खूपच सुंदर असा रोड झालेला इकडं. आता दोन्ही बाजूला असं हिरवं, इकडे पूर्ण असं खाली इकडे जंगल आहे इकडे खाली. वाव, पूर्ण हिरवं असे डोंगरातनं आता पाणी यायला लागले हळूहळू. आता आमची मजा येते खूप अशा वातावरणात. इकडे पूर्ण आपण आता आलेलो आहे अशा सुंदर अशा वांबोरी घाटात. माझे भाऊ पाहू शकतात तुम्ही. आणि या ब्लॉगमध्ये आपल्याला जास्त सिनेमॅटिक्सच बघायला भेटणार, कारण की असं सुंदर निसर्ग शब्दात तरी डिस्क्राईब होणार नाही आहे. आणि फक्त तो कॅमेऱ्यात कैद होतोय. आणि असं एकदम सुंदर असे सनकिस होतोय. पूर्ण सूर्य डोळ्यावर आलेला आहे. कोण म्हणते आमच्या नगरला दुष्काळी, पाऊस नाही आहे तरी पण असं सुंदर असं वातावरण झालेलं आहे माझ्या पाठीमागे. आणि इकडे धबधबे चालू झालेले आहेत. असे सुंदर नजारा असा एक धबधबा आहे. अशा धबधब्यातून सुंदर डोंगरातून एकदम मस्त वातावरण आहे. वाव, पूर्ण असा हार्ट शेप आहे हा तलाव म्हणजे एक छोटंसं डबकं आहे, बट तरी खूप मस्त वाटते हार्ट शेपमध्ये. एक नंबर असा व्ह्यू, खूप सुंदर व्ह्यू. असा काय बोलावं यार व्ह्यू बद्दल मी. असा घाट मस्त वांबोरीचा. आता आपण इकडे पोहोचलेलो आहे धबधब्याकडे. इकडे अशी पायवाट आहे, रस्त्यात चिखल आहे. आणि जर येताना थोडं सावधरीतीने यावं. असं पायवाट आहे साजीशी. आणि आता असं एकदम सुंदर असा नजारा आहे, जो असं रस्त्यावरून जाताना माहिती पण होणार नाही आपल्याला की असं एवढं सुंदर नजारा इकडे असते. वाटेने आपण आतमध्ये आल्यानंतर ना आता इकडनंच पाणीचं डबकं सुरू होतं. आणि इकडं एक बरं वा व्ह्यू पाहू शकता. वाव, इकडे पूर्ण असं पाणी, एकदम सुंदर व्ह्यू. आणि यातून आपण आता जातोय धबधब्याकडे. पूर्ण असा व्ह्यू आहे. मध्ये असं पूर्ण इथं आलं ना, असं पूर्ण जंगलात आल्याची फिलिंग होती. पाहू शकतो तुम्ही. अरे बापरे, हे वा एक नंबर व्ह्यू. अरे हे वा, पूर्ण असे झाडं आडवी वगैरे, पण खरंच जंगलात आल्याची फिलिंग यायला लागली मला इकडे आल्यावर आता. ऐक
आणि हा एकदम लोकांपासून दूर राहिलेला भाग आहे नगरचा, जिथं लोकांना रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांनाही माहीत नसतं की आतमध्ये हे असं आहे. आमची ते लोकलचे राहणारे मित्र होते, त्यांनी आम्हाला इकडं आणलेलं होतं. एकदम असं झालं आहे हळूहळू चालू, पूर्ण फ्लोने नाही चालू झालेला धबधबा हा. पूर्ण जंगलाची फील येते, चारही बाजूनी पूर्ण घनदाट झाडी येतं. बेसिकली जंगलातच आहे, अजून जास्त पाणी नाही झालं त्याच्यामुळं गर्दी नाही आहे इकडं. आणि आपल्याला अशा प्लेसला जायला आवडतं जिथं जास्त गर्दी नसते आणि आपल्याला आपलं एक्सपिरियन्स घेता येतो वातावरणाचा, निसर्गाचा. आणि या निसर्गाचा नजारा जर तुम्ही पाहिला ना, खरंच स्वर्गात आल्याची फिलिंग येते इथं. अशा पद्धतीने आता आपल्या इकडे येऊन झालेलं आहे पोपट. आता जास्त अजून काय पाऊस झालेला नाही आहे, पूर्णपणे धबधबा चालू झालेला नाही आहे, इकडं एकदम कमी प्रमाणात चालू आहे. तरी या वातावरणात येऊन एवढं भारी वाटते. एवढं अशा सुंदर निसर्गातून जातोय आपण आता. एवढं निसर्ग सानिध्य आहे आणि आपल्या एवढ्या अहमदनगरच्या जवळ आहे पुढं सगळे. आणि आपण ह्या अशा भागाला, हा खेडेगावातल्या भागाला आपण प्राधान्य देत नाही. लोकांनी हा भाग पूर्णपणे इग्नोर केलेला आहे. पण खरंच सांगतो, एवढा सुंदर आहे हा भाग. खरंच तुम्ही पाहताय कॅमेऱ्यामध्ये. आणि हा व्ह्यू नगरमध्ये, हा विचारसुद्धा कोणी करू शकत नाही आहे. निसर्गाचं असे सौंदर्य पाहून आपण आता आपल्या घराकडे मार्गक्रमण करतोय. आणि घराकडे जाण्या अगोदर आपल्याला आज संडे म्हणजे सुट्टी म्हणलं का मिसळ खाऊन आता आपण घरी जाऊया. मी घरी पोहोचलेलो आहे आणि बाहेर गेलेलो, स्कूल फ्रेंड्स आले आणि त्यांच्यासोबत थोडा टाइम स्पेंड केला. आणि आता घरी पोहोचलो आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की वांबोरी घाटातील वॉटरफॉलला गेलेलो, ते डोंगरगण जवळ आहे आणि तेथील विहंगम निसर्ग सौंदर्य आपण अनुभवलं. तुमच्या जवळपासच्या भागातील असे पर्यटन स्थळे, दुर्लक्षित पर्यटन स्थळे जे की लोकांना बऱ्यापैकी माहीत नाहीत, असे जर तुमच्या जवळपास पर्यटन स्थळे असतील तर मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण ते पर्यटन स्थळे नक्की आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जे की मलाही माहीत नसतील असे पर्यटन स्थळे मला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नगरचं हे सौंदर्य आपण सर्वांसमोर या व्लॉगच्या माध्यमातून आपण घेऊन येणार आहे. व्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि व्हिडिओतला कोणता पार्ट आवडला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या ट्रेकर फ्रेंडसोबत किंवा ज्या फ्रेंडसोबत तुम्ही विकेंडला फिरायला वगैरे जातात त्यांच्याबरोबर नक्की शेअर करा. तसेच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करा, एक्सप्लोअर विथ माही. हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. बाय.